चिकन आपण बारीक करून घेतलेला असा मीडियम मस्तपैकी। ओके, साधारणतः 1 किलोपर्यंत चिकन आहे। तर आपण हे झाकून ठेवतो आणि जरा आग वगैरे पेटवतो। तर इकडे आपण चूल वगैरे केलेली आहे बाहेर 3 दगड लावून, आणि इकडे आपल्याकडे श्रावणी मॅडम असतात चूल फुकण्याचं काम करतात। एक नंबर आग मस्त आहे की पेटलेली असा। तर आपण आता या मटणाक आलं लसूण पेस्ट मिक्सरमध्ये वाटून घेतली आणि आपलो मालवणी मसाला घेतलेलो हा तिखट। ओके, तो आपण आता ह्या मटणाक लावून घेतो। ओके, त्याच्यावर टाकतो। चांगलं व्यवस्थित ते का मिक्स करून घेणार आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपण लाल मसाला टाकतो। मालवणी मसाल्याची चवच वेगळी असते, त्यामुळे खरं तर गावठी मटणाक टेस्ट येतं आणि रस्सो तर एकदम लाजवाब होता। ओके, आपण चांगला आता व्यवस्थित त्याला मसाला लावून घेतो आणि आपण एक अर्धा तास मटण ठेवतो लावूया। अजून आता आपण त्याच्यावरती लिंबू पिळतो। ओके, एका लिंबाचे आपण 2 तुकडे केलेत। पूर्ण पिळतला काय? हां, पूर्ण सगळा 1 पिळतला। ओके, जरा लिंबू पिळल्यावर मस्त त्याची आंबटशी चव येते ते का। आपण 1 लिंबू घेतला मीडियम, जास्त मोठा पण नाही जास्त बारीक पण नाही। परत एकदा व्यवस्थित चांगला मिक्स करून घेतो। तर आपण आता मटण बनवूक चालू करतो। आता त्याच्यासाठी काय काय लागणारं साहित्य घेतलं तर आपण बघूया। काय घेतलेलं आपण प्रशांत? आपण सुरुवातीत तेल घेतलेलं आहे। तेल घेतलेला थोडासा, एक साधारण किती लिटर आहे? 200 मिली एक तेल आहे। 200-250 मिली तेल आहे। ओके, नंतर आपण हळद घेतलेली असा। त्याच्यानंतर आम्ही हा स्पेशल चिकनसाठी मालवणी चिकन मसाला आम्ही बनवतो घरी। ओके, त्याच्यानंतर हे लाल तिखट मसाला, जास्त तिखट पण येण्यासाठी। ओके, रशाक चांगली कलर येण्यासाठी। ओके, त्याच्यानंतर मीठ आपल्या चवीनुसार घेणार, चवीप्रमाणे मीठ। परत हा गरम मसाला। ओके, एकदम हिरवा आहे, आपण आम्ही घरीच तयार करतो। ओके, त्याच्यानंतर तमालपत्री। ओके, जे आपण आपल्या परसावातून काढून आणली ना। आणि परत हा कढीपत्ता तसंच। ओके, चांगलं धुवून घेतलेला कढीपत्ता धुवून घेतला आणि कांदा आणि लिंबू। ओके, आणि एक चवीपुरता लिंबू। ठीक आहे, तर आपण आता एवढे पदार्थ घेतलेले असतात। आपण आता चालू करूया चिकनचं रस्सो बनवूक। तर आपण या टोपाच्या बाजूसून माती लावून घेतलेली असा, जेणेकरून आगीवर आपण जेव्हा मटण करतो त्यावेळी टोप काळं होऊ नये म्हणून। ओके, चला आपण मटण बनवूक चालू केलेला। तर आपण पहिल्यांदा तेल टाकतो। आपण एक साधारण पाव लिटर तेल घेतलेला, अजून घेऊन तेल चांगला गरम झालेला। आता आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला कांदो टाकतो। तूच सांगा। ओके, कांदो टाकतो आपण, हातानेच टाक ना, चमचा राहून देत। ओके, कांदो आपण चांगलो लालसर होईपर्यंत भाजून घेतलो, सोनेरी होईपर्यंत। चांगलं परतून घेऊया, 2 ते 3 मिनटं चांगलं तांबूस कलर होईपर्यंत आपण भाजून घेऊया। कांदो थोडंफार भाजलेलो असा, तर आपण आता कढीपत्तो आणि तमालपत्राची पानं टाकतो। चमचा दे माझ्याकडे, मी तो टाकताना मी ढवळतो।
आणि चांगलं व्यवस्थित ढवळून घेतो. आता व्यवस्थित चांगलं कलर सुरुवात झालेली असा कांद्यात. तर आता आपण लाल मसालो पहिली हळद टाकतो आणि त्याच्यानंतर आपण आमचं मालवणी जो आपण मटन मसाला बनवलो तो टाकतो. तो खास सगळ्या घरात म्हणजे तयार केला जाता, त्यामुळे त्याची चव एक वेगळीच असते. तुम्ही बघू शकतास कलर चांगला येईल तो. आणि आता आपण रेग्युलर मसाला टाकतो, ते थोडंसं तिखट आहे. आता चांगला मसाला आपण भाजून घेतलो. त्याच्यासोबत गरम मसाला पण टाकतो. हे मसाले चांगले तेलात परतून झाले की त्याची चव मस्त येतं. आता जर आपण चिकन मगाशी हे करून ठेवलेला ता टाकतो. चांगलं त्याचा मसाला लागून अर्धा तास झालेलो. आलं लसूण पेस्ट वगैरे आपण त्याच्यात टाकलेली होती. तर आता ह्या चांगला मसाल्यात परतून घेणार. चांगला परतलेला असा मटन बघा, अशी एकदम व्यवस्थित परतते. आता घ्या व्हिडिओ. व्यवस्थित चांगला परतून घेतलेला. तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर इलेला. पण त्याच्यात परतून घेतात. आता खाली लागू नये म्हणून थोडासा पाणी टाकतो आपण आणि एक 10 मिनटं ठेवतो. ओके, थोडंसं पाणी टाकलेला आणि आता हे आपण शिजवून घेतलो. जरा थोडासा पाणी टाकून हे वाफेवर ठेवलेलं असतो, जेणेकरून चांगले शिजतल येते. कारण बॉयलरसारखं हे पटकन शिजत नाही गावठी कोंबडा. आता आपण झाकण मारून ठेवूया एक 10 मिनटासाठी. आपण आता झाकण ठेवल्यावरती नाही, झाकणावर आपण थोडंसं पाणी टाकतलो. पाणी कशासाठी टाकतो, कारण जेव्हा आपलं चिकन शिजतं पूर्ण तर वरचा पाणी वाफेन गरम होऊन सगळा कमी होताला, तेव्हा आपण समजून जायचं की आपलं चिकन शिजलेला व्यवस्थित. तर आता आपण 10 मिनटं वाट बघूया. तर 10 मिनटं झालेली आहेत आणि आपण झाकणावर ठेवलेलं पाणी पण थोडाफार कमी झाला. थोडा म्हणजे बहुतेकच कमी झाला. आता आपण खोलूया, झाकण उघडून बघूया. अरे वा, मस्तपैकी वास इलेलो असा मसाल्याचा. आणि आपले मटणाचे पीस पण चांगले शिजल्यासारखे वाटतात थोडेफार. एक मिनटं, थोडेफार शिजले आहेत. अजून आपण आता त्याच्यामध्ये वाटाप वगैरे टाकूया. मालवणी मटणाची तीच एक खासियत असता की आपण खोबऱ्याचा वाटाप वगैरे जास्त प्रमाणात टाकतो. हां इकडे हो, आपण एक वाटप बनवला सुक्या खोबरा वगैरे भाजून, कांदो भाजून. ओके, तर आपण या वाटप पूर्ण टाकतो सगळा. ओके, टाक. मालवणी माणसाची कंजूसपणा. मालवणी माणसाची कंजूसपणा आहे बघा. आम्ही मालवणी माणसं एक हे पण सोडत नाही. वाटपाचं तर आपण आम्ही पूर्ण धुवून पुसून घेतो. भले म्हणून माझ्या मते मालवणी चिकनचा रस्सा होता. घट्ट चिकन बनवत नाही, कारण सगळे भांडी धुवून पुसून घेतल्यामुळे पाणी येऊन त्याचा रस्सा होता पूर्ण. आता चांगलो कलर इलेलो असा मटणाक. अजून एकदा एक उकळी काढली काय अजून चांगली तर्री येतली वरती. आता पाणी होते. तर आपण आता त्याच्यात थोडा पाणी टाकूया रश्श्यासाठी. एक साधारणतः 5 ते 6 तांबे आपण पाणी टाकलेलं असा. चांगलं झणझणीत रस्सो बनवूचा आपल्या का गावठी कोंबड्याचं.
चांगली तर्री पण इलेली असा तेलाची कडा. ओके, आपण आता ते का उकळी येऊ ठेवूया अजून एक 10 मिनटं, म्हणजे चिकन पण आपला शिजताला चांगला आणि खोबरा वगैरे पण जर आपण भाजून घेतलेला वाटप केलेला तर आपण शिजताला व्यवस्थित आणि मसाले पण चांगला वास येतो त्यांका. ओके, त्यानंतर आपण मीठ टाकूया. मीठ आपण अर्धो पेलो घेतलेला, थोडासा कमी मीठ पडलं तर चालतं, आपण घेऊ शकतो नंतर जेवणावर, पण जास्त झाला तर खारट वगैरे होऊ शकता. आणि एकदा चांगला ढवळून घेऊन उकळी काढून घेतो. एक मस्तपैकी कलर इलेलो असा रश्शाक कातून घेतलेला, ह्याचा आपण रस काढतलो, तर त्याच्यात थोडासा आपण पाणी टाकूया आता. ओके, आणि त्याचं चांगलं मिक्स करून आपण रस काढून उरलेला खोबरा बाजूक काढून घेतलं. ओके, तर आपण खोबऱ्याचा पाणी काढून घेतो. ॲक्च्युली जेव्हा आपण गावठी कोंबड्याचा रस्सो करत असतो त्यावेळी ह्या करूचा लागता, त्याच्यामुळे रश्शाक एक चांगली चव येता. आणि हीच आपल्या मालवणी गावठी मटणाची टेस्ट असा. ओके, परत एकदा थोडासा पाणी टाकून पिळून घेतो व्यवस्थित. ओके, हे आपण आता नारळाचं पाणी केलेला रश्श्यामध्ये टाकूया. आपण वरनं खोबरा टाकून घेऊया. तो पूर्ण बनलेलो असा तुम्ही बघू शकता, मस्तपैकी लाल कलर इलेला चांगला, त्याच्यावर आपण खोबरा टाकलेला. तर आपल्या रश्शाक चांगली उकळी इलेली असा मस्तपैकी. आता मटण पण आपलं शिजलेलं असताना